Hello students, today we will discuss about the chemical properties of alkyl halide. In that chemical properties, second property called as the elimination reaction, or it is also called as the dehydrohalogenation reaction. Let us see one example. When CH3CH2Br, this is the alkyl halide called as the ethyl bromide, and when this ethyl bromide is reacted with alcoholic KOH solution, this is the alcoholic KOH solution. In the last lecture we discussed the substitution reaction. In that substitution reactions we also taken the KOH solution. But that KOH solution was the aqueous one. Now today we will take as a alcoholic potassium hydroxide solution. Now when this reagent is taken, then here the elimination reaction takes place. During this elimination reaction, what happened here actually? Now the bromine atom which is present on that carbon, this carbon which is called as the alpha carbon, and the next carbon to that of the alpha carbon is called as the beta carbon atom. Now here the elimination reaction takes place, and in this elimination reaction the bromine atom from this carbon which is eliminated, and from this beta carbon atom one of the hydrogen atom, we can write it as in this way, this hydrogen atom will also eliminated. Now this hydrogen and this halogen is eliminated during this reaction. When this ethyl bromide or when this alkyl halide is reacted with a alcoholic potassium hydroxide solution, and it gives, though here the elimination reaction takes place, and these two carbon atom form the double bond, and here the formation of CH2, double bond CH2, and the byproduct is what? Now this Br which is eliminated with this K, that means the bond between K and OH will break, and this potassium will be eliminated with this bromine atom. It gives the KBr, and this hydrogen atom is eliminated with this OH group and form H2O. This is the reaction. Now this reaction is called as the elimination. Why it is called as the elimination reaction? Because the two atoms, one atom bromine atom from this carbon atom which is called as the alpha carbon, and the next carbon atom which is called as a beta carbon, from that beta carbon hydrogen atom is eliminated, and hence these two carbon alpha and beta carbon form the double bond. Hence here the elimination reaction takes place, and during this elimination reaction formation of the alkene is takes place. This alkene is called as the ethene. Now hence it is called as the dehydrohalogenation reaction. Now what happened actually in this reaction? Here the hydrogen atom and halogen atom is eliminated. Hence it is called as the dehydrohalogenation reaction. Now let us see. D means what? D means is called as the removal of. Hydro means hydrogen, and halogenation means halogen. X. Yeah, that means during this reaction hydrogen and halogen is eliminated, hence it's called as the dehydrohalogenation reaction, or this reaction is also called as the alpha beta elimination reaction. Why it is called as the alpha beta? Because from that alpha carbon bromine atom, that means halogen atom, is eliminated, and from this beta carbon hydrogen atom is eliminated. This is the one example. Now let us consider the another one, CH3CH2Cl. Now this is the propyl chloride.
this one is called as the propyl chloride. When it is reacted with this KOH, now again this KOH, which is again alcoholic, not the aqueous, this is the important one. Then what happened from this reaction? Again alpha carbon is what? Chlorine atom, which is attached to this carbon, is called as the alpha carbon atom. And next to this alpha carbon atom is called as the beta carbon. Now what happened here? This can be written as in this way. Now when this propyl chloride is reacted with this alcoholic KOH, then the elimination reaction takes place. During elimination reaction, what happened here? Chlorine atom from that alpha carbon and hydrogen atom from this neighboring carbon, that means this carbon atom, will be eliminated. Now this HCl will be eliminated with what? This KOH. That means from these two atoms will be eliminated. Hence these two carbon form the double bond and it gives CH3CH, double bond CH2. And this chlorine atom with this KCl and this CH with this OH, H2O. These are the byproducts. And here the formation of alkene called as the propene. Propene, we can call as. This is the another example. Now consider again the next example. Now consider the next example, 2-bromobutane. And when this 2-bromobutane is reacted with this alcoholic potassium hydroxide solution, then now bromine atom, which is attached to this carbon is called as the alpha carbon. But here, to that of alpha carbon, these two carbon atoms are attached. Now both these carbon atoms are called as the beta carbon atom. In the previous example, only one beta carbon is present. But in this example, there are the two beta carbon atoms are present. Hence, we get there are two possibilities. We get the two possibility. Here, two possibility is there. Which two possibility? Well, this hydrogen atom, if the hydrogen atom is eliminated from this carbon, then from these two carbon, these two atoms will be eliminated and form the possible product is what? CH3, CH2, single bond CH. Now this carbon form the double bond with this CH2. This is the first possibility. Now the what is the another one? Now this carbon is also called as a beta carbon. Now when from that hydrogen atom, if it is eliminated with this carbon, see here, when the elimination reaction takes place from these two neighboring carbon atom, then what will be the product? CH3, single bond CH. Now these two atoms eliminated from these two neighboring carbon, hence these two carbon form the double bond CH. And now this is the CH. Now there are the two possibilities. That means we get the this product. This product is called as a name can be given as bute. Now first and second carbon containing double bond, hence it is called as a bute-1-ene. And in this carbon 1, 2, 3, 4, second and third carbon containing a double bond, hence it is called as the bute-2-ene. Now the one side is called as the set set. Now this set set, which is decided that at when the dehydrohalogenation reaction is takes place, then which is the major product? According to set set, name of the side is called as the set set. And this set set, which is decided one rule. What happened here?
in the dehydrohalogenation reaction, the preferred product is what? The preferred product is the product which containing the doubly bonded carbon having the more or the bulkier alkyl group are present. This is the set set rule. काय सांगितलंय set set rule ना? Set set rule मध्ये आपल्याला काय सांगितलंय की जेव्हा एखादी dehydrohalogenation elimination reaction जेव्हा होते यामध्ये आपण एग्जांपल घेतले dehydrohalogenation reaction. Dehydrohalogenation reaction मध्ये त्या ठिकाणी कोणता प्रोडक्ट हा मेजर आहे आणि कोणता प्रोडक्ट हा मायनर आहे हे आपल्याला डिसाइड करायचं आहे. तेव्हा अकॉर्डिंग टू दिस set set ने काय सांगितलं की अल्किन हा तुम्हाला कोणता अल्किन हा मेजर प्रोडक्ट मिळेल की ज्या अल्किन मध्ये ज्या डबली बॉन्डेड कार्बन वरती जास्तीत जास्त अल्किअर ग्रुप ज्याला म्हणत आपण बल्किअर ग्रुप अल्किन ग्रुप हा त्या ठिकाणी मोर प्रेझेंट आहे अशाच दोन कार्बन कार्बन मध्ये डबल बॉन्ड त्या ठिकाणी तयार होतो. म्हणून पहिल्या एक्झाम्पल मध्ये बघा की या दोन कार्बन वरचे ऍटम्स इलिमिनेट जेव्हा झाले तेव्हा या कार्बन वर कुठल्याही प्रकारचा हेवियर अल्किल ग्रुप हा प्रेझेंट नव्हता. म्हणून तुम्हाला ब्यूट वन इन ईएनई हा त्या ठिकाणी त्याच्यानुसार काय मिळेल मायनर प्रोडक्ट मिळेल. आणि सेकंड पॉसिबिलिटी मध्ये आपण काय सांगितलं की कोणत्या कार्बन वरचा हायड्रोजन ऍटम हा मोर इलिमिनेट होतो ज्या कार्बन वर जास्त अल्किअर बल्किअर ग्रुप त्या ठिकाणी प्रेझेंट असेल जो अल्किल ग्रुप त्याच्यावर प्रेझेंट आहे म्हणून या कार्बन वरचा हायड्रोजन ऍटम जेव्हा या हॅलोजन सोबत इलिमिनेट होतो तेव्हा हा प्रोडक्ट त्या ठिकाणी काय असेल मेजर प्रोडक्ट असेल. तर हे तुम्हाला सांगता येते अकॉर्डिंग टू द सेट सेट रूल. तुम्हाला सेट सेट रूल या ठिकाणी याच्यामध्ये वापरता येते. लक्षात घ्या मार्कोनिकॉफ रूल जेव्हा आपण ऍडिशन रिएक्शन होते तेव्हा मार्कोनिकॉफ रूल युज केला परंतु इथं इलिमिनेशन रिएक्शन मध्ये हा सेट सेट रूल युज करून आपल्याला हे दोन प्रोडक्ट त्याच्यावरून डिसाइड करता येतात की त्यातला कोणता प्रोडक्ट हा मेजर आहे आणि कोणता प्रोडक्ट हा मायनर आहे. अशा प्रकारे हे एक्झाम्पल आपल्याला या ठिकाणी एक्सप्लेन करता येतं. नाउ द नेक्स्ट वन. त्यानंतर आपण तिसरी केमिकल प्रॉपर्टी त्या ठिकाणी पाहणार आहोत की ज्याला रिएक्शन विथ ऍक्टिव्ह मेटल असं त्यामध्ये म्हणतात. यामध्ये दोन मेटल सोबत आपण अल्किल हॅलाइडची रिएक्शन पाहणार आहोत. त्यामध्ये पहिली पाहणार आहोत रिएक्शन विथ मॅग्नेशियम आणि दुसरी आहे रिएक्शन विथ सोडियम ज्याला आपण रूट्स रिएक्शन असं सुद्धा त्या ठिकाणी म्हणतो. त्यामध्ये पहिली बघूयात. पहिली आपण रिएक्शन विथ मॅग्नेशियम मेटल पहा काय रिएक्शन होते ते. अल्किल हॅलाइड व्हेन इट इज रिएक्टेड विथ अ मॅग्नेशियम मेटल इन प्रेझेन्स ऑफ ड्राय इथर यामध्ये सिंपल रिएक्शन होते की हा मॅग्नेशियम जस्ट त्या आर एक्स मध्ये कंबाईन होतो आणि तुम्हाला प्रोडक्ट मिळेल आर एम जी एक्स. त्याला काय म्हणता येईल आर म्हणजे अल्काइल एम जी म्हणजे मॅग्नेशियम आणि एक्स म्हणजे हलाइड म्हणजे अल्किल मॅग्नेशियम हलाइड हा प्रोडक्ट तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. तर ही त्या ठिकाणी सिंपल रिएक्शन आहे आणि यामध्ये ही जनरल रिएक्शन आपण घेतली की ज्यामध्ये हा अल्किल मॅग्नेशियम हलाइड आहे हा जो रिएजंट आहे या रिएजंटला ग्रिग्नार्ड रिएजंट असं सुद्धा त्या ठिकाणी म्हणतात. या रिएजंटला नाव काय द्यायचे ग्रिग्नार्ड रिएजंट. पहा आपण एक्झाम्पल कन्सिडर करूया. त्यामध्ये एक घेतला सी एच थ्री आय अल्किल हलाइड मिथिल आयोडाइड घेतला आणि या मिथिल आयोडाइडची रिएक्शन मॅग्नेशियम मेटल सोबत होते इन प्रेझेन्स ऑफ ड्राय इथर. तेव्हा वरच्या रिएक्शन प्रमाणे जस्ट हा कंबाईन होतो मॅग्नेशियम आणि सी एच थ्री एम जी आय हा तुम्हाला कडक मिळेल. परत सी एच थ्रीचं नाव आहे मिथाईल एम जी म्हणजे मॅग्नेशियम आणि आय म्हणजे आयोडाइड. इथे हा मिथिल मॅग्नेशियम आयोडाइड हा तुम्हाला प्रोडक्ट मिळेल. सेकंड एक्झाम्पल घेऊ आपण. हा घेतला क्लोरोबेन्झिन किंवा त्याला स्फिनिल क्लोराईड असं पण म्हणता येईल. यस हा जेव्हा रिएक्ट होतो मॅग्नेशियम सोबत अगेन इन प्रेझेन्स ऑफ ड्राय इथर
परत वरच्या जनरल रिएक्शन प्रमाणे मॅग्नेशियम जस्ट त्याच्यामध्ये कंबाईन होणार आणि तुम्हाला जो प्रोडक्ट मिळेल त्यामध्ये मॅग्नेशियम हा मॅग्नेशियम जस्ट कंबाईन आणि याचं नाव तुम्हाला देता येतं फिनिल. या ग्रुपला आपण फिनिल ग्रुप असं सुद्धा म्हणतो. एमजी म्हणजे मॅग्नेशियम आणि सीएल ज्याला आपण क्लोराईड असं त्या ठिकाणी म्हणतो तर ही सिंपल त्या ठिकाणी रिएक्शन होते आणि यामध्ये फिनिल मॅग्नेशियम क्लोराईड हा तुम्हाला त्या ठिकाणी प्रोडक्ट. आता जस्ट आपण हा जो ग्रिग्नार्ड रिएजंट आहे त्या ग्रिग्नार्ड रिएजंटचं नेचर थोडस बघूयात. आपण पहा यामध्ये अल्किल दिस आर मॅग्नेशियम आणि हॅलोजन. हॅलोजन आता हा कंपाऊंड हा कोव्हॅलंट कंपाऊंड आहे की ज्यामध्ये यातला हा बॉन्ड जेव्हा ब्रेक होतो तेव्हा हा कार्बन ऍटम इट पुल्स द इलेक्ट्रॉन टुवर्ड दिस पॉझिटिव्हली चार्ज मॅग्नेशियम. मेटल पासून तो इलेक्ट्रॉन स्वतःकडे अट्रॅक्ट करतो आणि स्वतःकडे अट्रॅक्ट करून त्याच्यावरती चार्ज फॉर्म होईल पार्शियल निगेटिव्ह अँड दिस मॅग्नेशियम फॉर्म्स द पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज. आणि अशा प्रकारे म्हणजे हा आर जो आहे तो इलेक्ट्रो निगेटिव्ह बनेल तर मॅग्नेशियम हा त्या ठिकाणी इलेक्ट्रो पॉझिटिव्ह बनतो. आणि अशा ग्रिग्नार्ड रिएजंटची रिएक्शन या ठिकाणी ज्या कंपाऊंड मध्ये हायड्रोजन हा एलिमेंट प्रेझेंट आहे तर अशा कंपाऊंड सोबत त्यांची रिएक्शन होते. त्यामध्ये आपण एक्झाम्पल घेऊया दिस आर एम जी एक्स याची रिएक्शन पहा. आपण तीन रिएजंट्स घेणार आहोत की ज्याच्यामध्ये त्या ठिकाणी काय होतं फॉर्म पहा. पहिलं उदाहरण घेऊ आपण रिएजंट सी एच थ्री ओ एच याच्यासोबत तो रिएक्ट होतो तेव्हा यामध्ये हा जो आर जो निगेटिव्हली चार्ज आहे याच्यानुसार आणि एम जी जो पॉझिटिव्हली चार्ज आहे तर हा आर या ठिकाणी यातला जो पॉझिटिव्ह हायड्रोजन ऍटम तो काय करेल गेन करेल. दुसरं एक्झाम्पल घेतलं आपण एन एच टू एच याच्यामध्ये हा हायड्रोजन घेतला अमोनिया आणि तिसरं उदाहरण घेत असताना ओ एच एच म्हणजे वॉटर याच्यासोबत त्या ठिकाणी या ग्रिग्नार्ड रिएक्शनची रिएक्शन होते आणि ह्या तिन्ही याच्यामधले जे हायड्रोजन ऍटम्स आहेत पॉझिटिव्हली चार्ज हायड्रोजन ऍटम तो पॉझिटिव्हली चार्ज हायड्रोजन ऍटम हा निगेटिव्हली चार्ज कार्बन जो आर ग्रुप आहे तो ऍब्स्ट्रॅक्ट करतो आणि त्यानुसार तुम्हाला काय मिळेल आर एच. आता उरलं काय हायड्रोजन ऍटम जर ऍब्स्ट्रॅक्ट केला तर हा मॅग्नेशियम त्याच्यावरती हॅलोजन अगोदरच प्रेझेंट आहे दिस मॅग्नेशियम विथ दिस हॅलोजन आणि हा ओ सी एच थ्री हा जो असेल हा ओ सी एच थ्री त्या मॅग्नेशियम वरती. त्यानंतर परत अमोनिया मधला हायड्रोजन ऍटम जर याने ऍब्स्ट्रॅक्ट केला तर परत तुम्हाला आर एच मिळेल आणि एन एच टू हा मॅग्नेशियम वरती अटॅच होईल म्हणजे बाय प्रोडक्ट तुम्हाला मिळेल मॅग्नेशियम एक्स तर आहेच आहे पण एन एच टू त्याच्यावर. तिसऱ्या याच्यामध्ये सुद्धा वॉटर मधला हायड्रोजन ऍटम हा ऍब्स्ट्रॅक्ट करतो आर एच तुम्हाला मिळेल आणि प्लस बाय प्रोडक्ट मिळेल एम जी एक्स आणि ओ एच. म्हणजे अशा प्रकारे या ग्रिग्नार्ड रिएजंटची रिएक्शन अशा कंपाऊंड सोबत होते की ज्यामध्ये हायड्रोजन हा एलिमेंट त्या ठिकाणी प्रेझेंट आहे तेव्हा मात्र तुम्हाला हा जो मिळेल दिस इज कॉल्ड ऍज द हायड्रोकार्बन. याला काय म्हणणार तुम्ही हायड्रोकार्बन त्याला आपल्याला म्हणता येईल. लक्षात तर अशा प्रकारे या ग्रिग्नार्ड रिएजंटची रिएक्शन आपल्याला त्यामध्ये या वेगवेगळ्या कंपाऊंड सोबत करता येते आणि त्यानुसार हायड्रोकार्बन हा मिळतो. आणि पहा ग्रिग्नार्ड याला नाव आपण ग्रिग्नार्ड का दिलेलं आहे एक विक्टर ग्रिग्नार्ड नावाचा सायंटिस्ट होता. इन 1912 या साली ही गॉट द नोबेल प्राइज ऑल्सो फॉर द व्हॉट फॉर द डिटेक्शन ऑर द सिंथेसिस ऑफ दिस रिएजंट अँड ऑन फॉर दिस ऑनर द नेम विल कॉल्ड ऍज द ग्रिग्नार्ड रिएजंट. की ज्या ग्रिग्नार्ड रिएजंटचा यूज ऍज अ इम्पॉर्टंट रिएजंट लॅबोरेटरी रिएजंट म्हणून त्याचा यूज आपण त्या ठिकाणी करतो म्हणून दिस इज द इम्पॉर्टंट वन. द नेक्स्ट वन रिएक्शन विथ सोडियम मेटल. आता आपण जे पाहिलं रिएक्शन विथ मॅग्नेशियम देन द सेकंड वन इज द रिएक्शन विथ द सोडियम मेटल
This is also called as the Roots reaction. Now, what is the Roots reaction? When the alkyl halide is reacted with the sodium in presence of dry ether, then here substitution reaction takes place. During this substitution, what happened? Here, this bond between the carbon and halogen will break, and this sodium with these two halogen atoms will be substituted. That means here the formation of R with this R, and plus the byproduct is what? NaX. Now the reaction is not balanced because here the two halogen atoms are present. For the balancing, it will be twice. Though we take as if this is twice, then the sodium also taken as a plus. Hence, the formation of higher alkane. Here, the formation of higher alkane. This is the general reaction. This reaction is called as the Roots reaction. Now, example, when the CH3I is reacted with a sodium metal, the second molecule also taken as a CH3I, that means alkyl halide as a methyl iodide, in presence of dry ether, then what here? According to this reaction, this iodine and this iodine with what? This sodium. And here the formation of CH3 bonded with this CH3, and it gives CH3 single bond CH3 plus NaR. Now, of this balancing, it will be twice, it will be twice. Then, the formation of ethane. This is the methyl iodide. Then, the next example, if it is a CH2Cl, this is we have taken. When it is reacted with a sodium, and in presence of, if it is a dry ether, question may be asked. And here, what is E? E means what? That means it is a, which one is the product you get. This may be asked in the example. Atay madhe, tumhala exam madhe tumhala asha prakarcha prashna vicharu shakta. Ata paha, yacha madhe apan kay mhatlay? Roots reaction madhe basically alkyl halide aplyala don molecules ghyavi lagta. त्याची रिएक्शन कशासोबत झाली? सोडियम मेटल सोबत झाली. इन प्रेजेंस ऑफ ड्राय इथर तेव्हा ते दोन आर, म्हणजे जे दोन ग्रुप्स आहेत, हे जे हॅलोजनला अटॅच असणारे जे दोन आर ग्रुप आहेत, ते एकमेकांना बॉन्डेड होतात. ठीक आहे? तर मग अशाच प्रकारे आता इथे एकच मॉलिक्यूल तुम्हाला दिलाय, पण रिएक्शन सोडियम मेटल सोबत होते. इन प्रेजेंस ऑफ ड्राय इथर जर मध्ये जर होत असेल, ऑब्व्हियसली दुसरा मॉलिक्यूल आपण त्या ठिकाणी घेऊन घ्यायचा. दुसरा मॉलिक्यूल सुद्धा कोणता घेणार आहात तुम्ही? की ज्यामध्ये हाच मॉलिक्यूल परत रिपीटेड त्या ठिकाणी घ्यायचा. म्हणजे इथे Na घेणार, याला मी फक्त लिहित असताना असं उलट लिहिते, म्हणजे आपल्याला प्रोडक्ट आयडेंटिफाय करण्यासाठी सोपं जाईल. Cl CH2, त्यानंतर C CH3 CH3 आणि हा म्हणजे या मॉलिक्यूलची रिएक्शन सोडियम मेटल सोबत होते इन प्रेझेन्स ऑफ ड्राय इथर. तेव्हा मात्र काय होईल? सिंपल रिएक्शन. तिथे डोळे झाकून रिएक्शन करायची की यामध्ये हॅलोजन आणि यातला बॉन्ड ब्रेक होतो, हा बॉन्ड ब्रेक होतो आणि हे दोन, हा मॉलिक्यूल अशा प्रकारे बाहेर पडतो आणि तुम्हाला हे दोन मॉलिक्यूल्स विल गेट जॉइंट. हा सी एच टू, या सी एच टू ला त्या ठिकाणी काय होणार? कमाइन. म्हणजे तुम्हाला प्रोडक्ट काय मिळेल? सी एच थ्री सी एच थ्री सी एच थ्री सी एच टू सिंगल बॉन्ड तुमचा मॉलिक्यूल ऍज इट इज घ्यायचा. सी एच टू सी एच थ्री सी एच थ्री सी एच थ्री आणि बाय प्रोडक्ट ऑब्व्हियसली एन ए विथ द सी एल एन ए सी एल बॅलन्स करा. त्याला हा ट्वाईस असेल आणि हा इथे ट्वाईस असेल. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला एक मॉलिक्यूल जरी दिला तरी पण आपल्याला रूट्स रिएक्शन मध्ये लक्षात घ्यायचं की एक जर अल्किल ग्रुप घेतला त्याच्या ट्वाईस तुम्हाला तो मॉलिक्यूल त्या ठिकाणी मिळतो. आणि जर आपण हे दोन अल्किल हॅलाइड्स जर त्या ठिकाणी डिफरंट घेतले, आपण आता दोन्ही एक्झाम्पल मध्ये
दोन्ही अल्कल हलाइड्स हे सेम मॉलिक्यूल्स घेतलेले आहेत. जर डिफरंट घेतले तर तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉडक्ट तीन पद्धतीने मिळेल, तो अनस्टेबल असेल. म्हणून आपण या ठिकाणी हे दोन एक्झाम्पल्स त्या ठिकाणी कन्सिडर केले. म्हणजे रूट्स रिएक्शन म्हटलं की तुम्हाला प्रश्न विचारतात राईट अ नोट ऑन, राईट अ नोट ऑन रूट्स रिएक्शन, राईट अ नोट ऑन रूट्स रिएक्शन. दोन मार्कासाठी विचारतात. मग दोन मार्कासाठी लिहिला विचारला तर त्या ठिकाणी काय लिहिणं अपेक्षित आहे, त्यामध्ये तुमचं डिस्क्रिप्शन पहिल्यांदा, त्याच्यामध्ये त्याचं डिस्क्रिप्शन असेल. मग डिस्क्रिप्शन एका मार्कासाठी असेल. डिस्क्रिप्शन काय लिहिणार तुम्ही की व्हेन द अल्किल हलाइड इज रिएक्टेड विथ अ सोडियम मेटल इन प्रेझेन्स ऑफ द डायहीटर इट गिव्स द हायर अल्किल, सच अ रिएक्शन इज कॉल्ड एज द रूट्स रिएक्शन किंवा त्याला रूट सिंथेसिस असं सुद्धा म्हणतात. आणि याला एक मार्क असेल. आणि कुठलंही तुम्ही एक एक्झाम्पल त्या ठिकाणी द्या, एक एक्झाम्पल असेल एका मार्कासाठी. अशा प्रकारे दोन मार्कासाठी रूट्स रिएक्शन असा प्रश्न विचारतात. किंवा मी इथं सांगितल्याप्रमाणे तुम्हाला रिएक्टंट दिलाय आणि तुम्हाला आयडेंटिफाय करायचा आहे प्रॉडक्ट, तर अशा प्रकारचे क्वेश्चन याच्यावरती विचारले जातात. तर दिस इज द सेकंड थर्ड प्रॉपर्टी विच इज कॉल्ड ऍज द रिएक्शन विथ द ऍक्टिव्ह मेटल, ज्यामध्ये ह्या सोडियम आणि मॅग्नेशियम सोबत आपण याची रिएक्शन.